जय शिवराय मित्रांनो, मी सुयोग तुमचं मनापासून स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण ओझरच्या विघ्नहर गणपतीचे दर्शन घेतले आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणार आहोत लेण्याद्रीच्या गिरिजात्मक गणपतीचे दर्शन घ्यायला। मागील व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे ओझरपासून लेण्याद्री सुमारे 14 किलोमीटर इतके आहे। लेण्याद्री बुद्ध लेणी ही पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुका जवळपास सर्व बाजूंनी सह्याद्रीच्या डोंगर रांगांनी वेढलेली आहे व याच रांगांच्या अतिशय परिपक्व व मजबूत बेसाल्ट खडकात अनेक बौद्धिक कोरीव शैलगृह कोरलेली आढळतात। जुन्नरमध्ये भारतातील सर्वात मोठा बौद्ध लेणी समूह असून तेथे झालेले कोरीव कामांची संख्या 325 आहे। यात चैत्यगृह, विहार, पोठी व लेणी आहेत। यातील प्रमुख बौद्ध लेणी समूह म्हणजेच लेण्याद्री बौद्ध लेणी। येथील विहारात मध्यभागी प्रशस्त मंडप असून 3 बाजूला वेगवेगळ्या आकारांचे 20 निवास कक्ष आहेत। या विहारात प्रवेशासाठी दगडात कोरलेल्या पायऱ्यांचा जिना आहे। जिन्याच्या शेवटी स्तंभ असलेल्या व्हरांड्यातील मधल्या दारातून विहार प्रवेश करता येतो। मध्ययुगीन 17व्या शतकामधील भिंतीतील 2 निवास कक्ष एकत्र करून भिंतीत कोरलेल्या गणपतीचा आकार देण्यात आला। तेथे गिरिजात्मक गणपतीची स्थापना करण्यात आली। हा गणपती अष्टविनायकांपैकी एक असून गिरिजात्मक या नावाने प्रसिद्ध करण्यात आला व या लेण्यांचे नामांतर लेण्याद्री करण्यात आले। या लेण्यांचे मूळ नाव कपिचित बुद्ध लेणी असे होते। त्याचे मूळ कारण म्हणजेच या लेणींवर असलेल्या वानरांचा वावर होय। पाली भाषेत कपी म्हणजेच वानर किंवा माकड, चित किंवा चिता म्हणजेच एकत्रित राहणारे किंवा आढळणारे असा देखील होतो। म्हणजे जेथे वानर एकत्रित राहतात किंवा वानरांना आवडणारी जागा म्हणजेच कपिचित। आजही या डोंगरावरती माकडांचा जथा राहत असतो। प्राचीन काळापासून येथे वानरांचा वावर असावा म्हणूनच त्या काळी येथे लेणी कोरणाऱ्यांनी किंवा येथे राहत असलेल्या भिक्षू साधांनी या लेणी समूहाला कपिचित बुद्ध लेणी असे संबोधले होते। जसे जसे आपण पुढे जातो तसे तसे ते आपल्याला लेण्या दिसायला लागतात।
लेण्यांच्या पायऱ्यांकडे जाता जाता तुम्हाला खूप सारी दुकाने इथे पाहायला मिळतात. पायऱ्या चालू झाल्या तुम्हाला डाव्या बाजूला एक तिकीट घर दिसेल. तेथून तिकीट काढून मगच तुम्हाला वरती प्रवेश मिळतो. येथील तिकिटाची किंमत 25 रुपये इतकी आहे. वरती येऊन हे दृश्य पाहिल्यावरती चढून आलेला थकवा पूर्ण निघून जातो. तर गणपतीचे दर्शन घेऊन थोडे फोटोज वगैरे काढले आणि आपण परत खाली उतरायच्या मार्गाला लागलो. तर पायऱ्या उतरून खाली आल्यावरती आम्हाला भूकही प्रचंड लागली होती. त्यामुळे आम्ही एका हॉटेलमध्ये नाश्ता ऑर्डर केला आणि तो होता मिसळ. तर मित्रांनो, नाश्ता वगैरे करून झाल्यानंतर ते आम्ही परत प्रवासाला सुरुवात केली आणि हा आमचा परतीचा प्रवास. पण मित्रांनो, आपल्या व्हिडिओचा हा प्रवास असाच चालू राहतो. तर तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तर आपण भेटूयात अशाच एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा आणि खुश राहा.